नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला चिरमुऱ्याचा कांदा घालून एक नाश्ता बनवून दाखवणार आहे। हा टाइमपास साठी खाऊ शकता तुम्ही, झटपट होणार आहे। त्यासाठी बघा मी टोप गरम करत ठेवलाय। जर हे सॉफ्ट जर तुमचे असेल ना तर पहिले ह्या टोपामध्ये तुम्ही गरम करून घ्या थोडेसे। गरम केल्यामुळे काय होईल, 2 ते 3 दिवस तुम्ही जितक्या दिवस ठेवाल तितक्या दिवस हे राहू शकतात। आणि पहिली गोष्ट म्हणजे अशा चाळणीने त्याला चाळून घ्या मोठ्या, की जी खर वगैरे जर असेल तर ते निघून जाईल। गॅस आपला मीडियम आहे। मीडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनिट आपण एकसारखं याला हलवून भाजून घेऊया। गरम झालेले आहेत, आता आपण काढून घेऊया। चिरमुरे काढून घेतले आणि टोप परत गरम करायला ठेवलाय। त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल 1 ते 1.5 चमचा टाकायचं आणि तेल चांगलं कडक गरम होऊन द्यायचं। तेलामध्ये आपल्याला 2 ते 3 चिमूट हिंग पावडर टाकायचे आणि 1 मुठभर शेंगदाणे टाकायचे। कच्चे शेंगदाणे आहेत। शेंगदाणे एकदम थोडेसे हलकेसे आपल्याला भाजायचे, जास्त काय भाजायचे नाहीयेत। हलकेसे भाजले गेलेले आहेत बघा। तर त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम पातळ कापून घेतलेला आहे, उभा पातळ कापून घ्यायचा। आता हा कांदा आपल्याला ह्याच्यामध्ये चांगला भाजून द्यायचा आहे। या कांद्याबरोबर शेंगदाणे पण चांगले भाजले जातील, त्यामुळे शेंगदाणे आपल्याला थोडेसेच भाजायचे, जास्त भाजायचे नाहीत। आणि कांदा आपल्याला चांगला लालसर येस्तोवर भाजून घ्यायचा आहे। कांदा बघा अशा प्रकारे भाजून घ्यायचा, जसं आपण बिर्याणीला वगैरे कसं वरून टाकतो अशा पद्धतीमध्ये। त्याच्याबरोबर बघा शेंगदाणे पण चांगले भाजले जातात, करपत नाहीत वगैरे, कारण थोडंसं तेलामध्ये भाजले की लगेच त्याच्यावर कांदा आपल्याला टाकायचे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 छोटा चमचा जिरे, 1 छोटा चमचा मोहरी, कढीपत्ता। आता हे 1 मिनिटभर आपण परतून घेऊया, जेणेकरून आपले जे जिरे मोहरीचे टाकलेले आहेत ते चांगले भाजले जाईल। जिरे मोहरी बघा चांगले तडतडलेले आहेत। गॅस एकदम बारीक करायचा। तुमच्याकडे जर असेल तर थोडेसे डाळे पण तुम्ही टाकू शकता। ह्याला डाळ म्हणतात, आपले जे भाजकी डाळ असते ते। ह्याच्यामध्ये लगेच आपल्याला थोडीशी हळद टाकायची। ही पण आपली घरची हळद आहे। आणि गॅस एकदम मी बारीक केलाय बघा। बाकी सगळं मीडियम गॅसवर केलं होतं ना, तर हे बारीक गॅसवर केलेलं आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आणि ह्याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर, ही तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे। आता हे मिक्स करून घेऊया। कांदा बघा किती छान असा भाजलेला आहे, कलर बघा किती मस्त असा आलेला आहे, करपून द्यायचं नाही। मग जर हे पॅक बंद डब्यात जर तुम्ही 2 दिवस ठेवलं तरी छान राहील। हा जो मसाला केलेला हा सिक्रेट मसाला आहे। हा तुम्ही सगळ्या चिवड्यांना वगैरे वापरू शकता। जर तुम्हाला जर ह्याची रेसिपी बघायची असेल ना तर आपल्या दुसऱ्या चॅनलवर लगेच रेसिपी येत आहे, एक अर्ध्या तासात, ते तुम्ही बघा। आता हे पण परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये लह्या ज्या आपण भाजून घेतल्या त्या थोड्याशा, कारण की जर सॉफ्ट जर असेल तर थोड्याशा गरम करायच्या। आता हे पण आपण चांगलं परतून घेऊया। ह्याला मुरमुरे म्हणतात, आमच्याकडे चिरमुरे म्हणतात, लह्या सुद्धा म्हणतात। आता हे मीडियम गॅसवर आपल्याला हे एकसारखं हलवून परतून घ्यायचे। बघा किती खरपूस असा आवाज येते, कुरकुरीत एकदम। 5 ते 7 मिनिट झालेत बघा, एकसारखं मी परतत आलेली आहे। तुम्हाला जर ह्यातला जो मी मसाला जो टाकलेला आहे ना, चिवडा मसाला, त्याची जर रेसिपी बघायची असेल ना तर आपल्या दुसऱ्या चॅनलवर एक अर्धा तासात रेसिपी अपलोड होणार आहे बघा। मस्त असा आपला खमंग असा झालेला आहे हा नाश्त्याचा। जर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।